परीक्षेची तयारी करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व तमाम माझ्या बांधवांना आणि माझ्या भगिनींना प्राध्यापक दिनेश कदम पाटील सरांचा सर्वप्रथम मानाचा मुजरा. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण, आणि मराठी व्याकरण म्हटल्याबरोबर त्यामध्ये सगळ्यात पहिला धडा येतो तो म्हणजे भाषा. तर मित्रांनो, मराठी व्याकरणामध्ये पहिले व्याकरण का पहिले भाषा असा अनेक व्याकरणकारांच्या मध्ये वाद आहे. मित्रांनो, हा पॉइंट आहे कसा, पहिले मुर्गी का पहिले अंडा या म्हटल्याप्रमाणे. परंतु आपल्याला मराठी व्याकरण शिकायचं आहे, तो असेल व्याकरणकारांचा वादाचा विषय. मित्रांनो, तर पाहूया मराठी व्याकरणामधला पहिला धडा तो म्हणजे भाषा. भाषा काय आहे? भाषा आपल्या महाराष्ट्राची राजभाषा, ती आहे आपली रसाळ गोमटी मराठी भाषा. की ज्या भाषा की ज्या भाषेचा गोडवा संत ज्ञानेश्वर संत तुकोबाराया यांनी गायलेला आहे, तर तोच आपल्याला बघायचा या ठिकाणी, ते म्हणजे भाषा. तर मित्रांनो, भाषेमध्ये सर्वप्रथम आपण पाहणार आहोत की भाषा कशाला म्हणायचं, व्हॉट इज मीन बाय लँग्वेज, भाषेची व्याख्या काय सांगता येईल आपल्याला. मग भाषाची व्याख्या अशी आहे की मानवी मनातील विचार, भावना, कल्पना आणि अनुभव इत्यादी व्यक्त करण्याचं माध्यम किंवा साधन म्हणजे काय असेल, तर ते म्हणजे भाषा होय. मी पुन्हा एकदा व्याख्या सांगतो मित्रांनो, व्याख्या अशी आहे, मानवी मनातील विचार, भावना, कल्पना आणि अनुभव इत्यादी व्यक्त करण्याचं माध्यम किंवा साधन म्हणजे काय, तर ते म्हणजे भाषा होय. व्याख्या अधिक विस्तारित रूपामध्ये पाहूया काय आहेत, काय पॉइंट आहे भाषेमध्ये. पॉइंट नंबर एक, मानवी मनातील विचार. विचार काय, आज प्रत्येक माणूस प्रत्येक जण विचार करतोच, आणि काही काही जण तर भयानक भयानक विचार करतात, तर तोच पॉइंट असेल मानवी मनातील विचार. त्यानंतर दुसरा पॉइंट येतो ते म्हणजे भावना. भावना म्हणजे कुणाचं नाव नाही, किंवा भावना म्हणजे तुमच्या शेजारची भावना नाही, भावना म्हणजे फिलिंग्स. मग मानवी मनातील विचार, भावना, कल्पना. आता परत कल्पना आली, कल्पना म्हणजे तुमच्या शेजारची कल्पना नाही मित्रांनो. आपल्या व्याख्येमधला पॉइंट आहे मानवी मनातील विचार, भावना, कल्पना आणि अनुभव. अनुभव म्हणजेच एक्सपिरियन्स, अनुभव इत्यादी व्यक्त करण्याचं माध्यम किंवा साधन म्हणजे भाषा होय. मी भाषेची तीनदा व्याख्या सांगितली मित्रांनो, ती का सांगितली त्याचं कारण सांगतो. कारण एमपीएससी क्लर्कची 2017 पूर्व परीक्षा झाली, आणि याच परीक्षेमध्ये एक गुणांसाठी भाषेची व्याख्या विचारली. हवं तर तुम्ही 2017 एमपीएससी क्लर्क पूर्व परीक्षेचा पेपर पाहू शकता. तर बघा, भाषा भाषेची व्याख्या आपण इथं पाहिली मित्रांनो. पुढे जाणार आहोत आपण, भाषेचे प्रामुख्याने किती प्रकार पडतात, तर भाषेचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे नैसर्गिक भाषा, त्यालाच म्हणायचं स्वाभाविक भाषा, त्यालाच म्हणायचं आमचा शेतावरचा गडी. या भाषेला काय म्हणतो, नॅचरल लँग्वेज म्हणतो. बघा मित्रांनो, भाषेचे प्रामुख्याने दोन प्रकार. पहिला प्रकार असेल नैसर्गिक भाषा, यालाच म्हणायचं स्वाभाविक भाषा, यालाच इंग्रजी भाषेमध्ये नॅचरल लँग्वेज असं देखील म्हणतात. तर मित्रांनो, भाषेचा दुसरा प्रकार आहे कृत्रिम भाषा, त्यालाच म्हणायचं सांकेतिक भाषा, त्यालाच म्हणायचं मानव निर्मित भाषा, आणि आमच्या गळ्याची बायको काय म्हणते याला, आर्टिफिशियल लँग्वेज असं म्हणते. तर मित्रांनो, आपण भाषेच्या प्रकारांचा अधिक विस्तारित स्वरूपामध्ये अभ्यास करूया. पहिला प्रकार होता नैसर्गिक भाषा किंवा स्वाभाविक भाषा. काय आहे नैसर्गिक भाषा, स्वाभाविक भाषा कशाला म्हणायचं मग? तर मग व्याख्या अशी आहे, ज्या भाषेमध्ये पशु पक्ष्यांचे आवाज, मानवी चेहऱ्याचे हावभाव, नेत्र पल्लवी, कर पल्लवी इत्यादीचा वापर करून मानवाने जी भाषा आत्मसात केली किंवा विकसित केली, त्या भाषेला म्हणायचं नैसर्गिक भाषा. मैं ये चीज फिर से दोहराता हूँ दोस्तों, मेरे अल्फाज आपके दिल तक छू जाने चाहिए. मैं ये डेफिनेशन यहाँ पे फिर से दोहराना चाहता हूँ दोस्तों. तर बघा या ठिकाणी नैसर्गिक भाषा किंवा स्वाभाविक भाषा म्हणजे काय, तर ज्या भाषेमध्ये पशु पक्ष्यांचे आवाज, मानवी चेहऱ्याचे हावभाव, नेत्र पल्लवी, कर पल्लवी इत्यादीचा वापर करून मानवाने जी भाषा आत्मसात केली किंवा विकसित केली, त्या भाषेला म्हणायचं नैसर्गिक भाषा. व्याख्येचं अधिक विस्तारित रूप पाहूया, काय काय पॉइंट आलेत व्याख्येमध्ये. ज्या भाषेमध्ये पशु पक्ष्यांचे आवाज, पॉइंट नंबर एक पशु पक्ष्यांचे आवाज. आता पशु पक्ष्यांचे आवाज म्हणजे काय, या पृथ्वीवर पृथ्वी तलावावर जे काही पशु पक्षी प्राणी आहे या सर्वांचा आवाज म्हणजे कोणती भाषा मित्रांनो, तर ती असेल नैसर्गिक भाषा किंवा स्वाभाविक भाषा असेल. आता पशु पक्ष्यांचे आवाज, जसं की बघा कोल्ह्याच्या आवाजाला काय म्हणतात, तर कोल्ह्याच्या आवाजाला कोल्हे कोई म्हणतात.
गाढवाच्या आवाजाला काय म्हणायचं? तर गाढवाच्या आवाजाला ओरडणे म्हणतात. उंटाच्या आवाजाला काय म्हणायचं? उंटाच्या आवाजाला सुद्धा ओरडणे म्हणतात. त्यानंतर माकडाच्या आवाजाला काय म्हणायचं? माकडाच्या आवाजाला भुक्कार म्हणायचं. नागाचा काय असतो? नागाच्या आवाजाला काय म्हणायचं? तर नागाच्या आवाजाला फुटकार असं म्हणायचं. डासांच्या आवाजाला काय म्हणायचं? तर डासाच्या आवाजाला गुणगुण असं म्हणायचं. म्हणजे आणि यामध्ये काय सांगता येईल, पशु पक्ष्यांचे आवाज. मागे परीक्षेला प्रश्न असा विचारला होता, डासांची जशी गुणगुण ओके, तशी सिंहाची गर्जना हे कोणत्या भाषेत मोडते? तर मित्रांनो त्याचं उत्तर असेल नैसर्गिक भाषा किंवा स्वाभाविक भाषा. व्याख्येचा आपण अधिक विस्तारित स्वरूप पाहत आहोत या ठिकाणी. बघा, ज्या भाषेमध्ये पशु पक्ष्यांचे आवाज पहिला पॉइंट क्लिअर झाला. दुसरा पॉइंट आहे मानवी चेहऱ्याचे हावभाव. आता मानवी चेहऱ्याचे हावभाव म्हणजे काय? तर आपला मानवी चेहरा आहे आणि त्याचे आपण हावभाव व्यक्त करतो. काही जण तर चेहऱ्याकडे पाहिलं की बस त्याचा चेहरा वाजघान तोंड घेऊन बसतात. काही जण क्लासमध्ये आमच्या वाजघान तोंड घेऊन कस, आता याच्या चेहऱ्याकडे जर पाहिलं तर नेहमी 12 वाजलेले, जसं का याच्याकडे रोजच मडा आहे एखादं. आता हावभाव कसे असायला पाहिजे? स्मित हास्य असायला पाहिजे चेहऱ्यावर. अरे पुढच्यानं बघितल्याच्या नंतर ते प्रफुल्लित राहावं. ते मानवी चेहऱ्याचे हावभाव तुमच्या नैसर्गिक भाषेमध्ये येतात. म्हणजे उगच कुणाकडे पाहून जास्त स्माईल घ्यायची नाही, लोक येडं म्हणतील. ओके ओके, असू द्या. या ठिकाणी व्याख्या काय सांगते बघा, ज्या भाषेमध्ये पशुपक्ष्यांचे आवाज मानवी चेहऱ्याचे हावभाव, नेत्र पल्लवी. आता नेत्र पल्लवी, नेत्र नेत्र म्हणजे काय? तर नेत्र म्हणजे डोळा. आणि डोळ्यांनी केलेल्या खाणाखुणा ते कोणत्या भाषेत मोडतात? तर ते नैसर्गिक किंवा स्वाभाविक भाषेमध्ये मोडतात मित्रांनो. नेत्र नेत्र म्हणजे डोळा. आता डोळ्यांनी केलेल्या खाणाखुणा, मला असं वाटत नाही इथं बसलेल्या युवा तरुणांना नेत्र आणि डोळ्यांनी केलेल्या खाणाखुणा काय ते सांगण्याची गरज पडेल. ओके, नेत्र. मला या ठिकाणी नेत्रावरून एक पॉइंट आठवला, तो म्हणजे लिंग या धड्यातला. लिंग ऍक्च्युअल मध्ये मित्रांनो, लिंग या शब्दाचा अर्थ काय? तर लिंग या शब्दाचा अर्थ खून. परंतु अशी खून का अशी खून? तर याचं योग्य उत्तर काय असेल? तर लिंग, लिंग याचा शब्दाचा अर्थ आहे खून. पर्याय नंबर 2 मित्रांनो, हाच प्रश्न पीएसआय मेन्स 5 नोव्हेंबर 2017 ची जी काही पीएसआय मेन्स झाली या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला. तर ओके, असं द्या, मी माझ्या मूळ मुद्द्यावर येतो. प्रत्येकदा आपण पाहत आहोत नैसर्गिक भाषा स्वाभाविक भाषा काय आहे. नैसर्गिक भाषा म्हणजे काय? तर ज्या भाषेमध्ये पशु पक्ष्यांचे आवाज मानवी चेहऱ्याचे हावभाव, नेत्र पल्लवी. नेत्र, नेत्र हा जो शब्द आहे तो दोन लिंगामध्ये येतो, पुल्लिंग आणि नपुसकलिंग. तो नेत्र ते नेत्र हे दोन लिंगामध्ये येणारा काय आहे? शब्द आहे. तर डोळ्यांनी केलेल्या खाणाखुणा हे कोणत्या भाषेमध्ये मोडतात मित्रांनो? तर ते असेल नैसर्गिक भाषा किंवा स्वाभाविक भाषा. शेवटचा पॉइंट येतो ते म्हणजे करपल्लवी. करपल्लवी म्हणजे काय या ठिकाणी? तर हाताची जे काही बोटं असतात, बरेच जण एकमेकाला खुणा करतात. इकून हे माडीवर राहते, तिकून ते तिकडे माडीवर राहते. हे इकून तिला काय म्हणते? 1 4 3 गासन अंगासन. हेच काय आहे? हे हातांनी केलेल्या हातवारे किंवा काय असतील, हाताची जी काही बोट आहे त्यांनी केलेल्या खाणाखुणा म्हणजे करपल्लवी. तर मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो, व्याख्याचं अधिक विस्तारित स्वरूप आपण या ठिकाणी पाहिलं. नैसर्गिक भाषा किंवा स्वाभाविक भाषा म्हणजे काय? तर त्या भाषेमध्ये पशु पक्ष्यांचे आवाज, मानवी चेहऱ्याचे हावभाव, नेत्रपल्लवी, करपल्लवी इत्यादीचा वापर करून मानवाने जी भाषा आत्मसात केली किंवा विकसित केली त्या भाषेला काय म्हणायचं? त्या भाषेला नैसर्गिक भाषा किंवा स्वाभाविक भाषा म्हणायचं. तर मित्रांनो, या भाषेचं फीचर्स काय आहे, वैशिष्ट्य काय आहे या भाषेचं? तर नैसर्गिक भाषेचं पहिलं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, की या भाषेला पडताळा करून पाहता येत नाही. दुसरं वैशिष्ट्य काय या भाषेचं? तर या भाषेला कोणतीही अशी विशिष्ट लिपी नसते, हे दुसरं वैशिष्ट्य. तिसरं वैशिष्ट्य काय? तर या भाषेचा पुरावा दाखविता येत नाही, या भाषेचा पुरावा सांगता येत नाही, हे तिसरं वैशिष्ट्य झालं. मला पुरावा या शब्दावर आणखीन एक घटक आठवला मित्रांनो. इथं पुरावा, पुरावा या शब्दाचा अर्थ काय? पुरावा चे दोन अर्थ निघतात. पहिला अर्थ येतो गाढावा आणि दुसरा अर्थ आहे साक्ष. आपल्याला इथं अपेक्षित कोणता आहे? तर आपल्याला इथं अपेक्षित आहे ते म्हणजे साक्ष. ऍक्च्युअल मध्ये पुरावा हा जो आहे हा श्लेष अलंकाराचं उदाहरण आहे. फिगर ऑफ स्पीच इन मराठी ग्रामर म्हणजे मराठी भाषेमध्ये आपल्या अलंकार नावाचा एक धडा आहे. तर काय आहे? तर ज्या गद्यामध्ये, ज्या पद्यामध्ये, ज्या रचनेमध्ये, ज्या ओळीमध्ये, ज्या एक्झाम्पलमध्ये, ज्या स्टेटमेंटमध्ये, ज्या विधानामध्ये
एक शब्द दोन दोन अर्थाने येतो त्याला म्हणायचं श्लेष अलंकार. आणि श्लेषचा या शब्दाचा अर्थ काय होतो तर मिठी किंवा अलिंगन असा होतो. तर मग या ठिकाणी पुरावा, पुरावाचे दोन अर्थ, पहिला अर्थ गाढावा आणि दुसरा अर्थ काय असेल साक्ष. ओके, तर मग या ठिकाणी नैसर्गिक भाषेचा कोणताही पुरावा दाखविता येत नाही हे याच पुढचं वैशिष्ट्य. पुन्हा एकदा आपण वैशिष्ट्यावर नजर टाकूया. नैसर्गिक भाषा किंवा स्वाभाविक भाषा याचं वैशिष्ट्य काय? वैशिष्ट्य नंबर एक, या भाषेला कोणतीही अशी लिपी नसते. दुसरं वैशिष्ट्य, ही भाषा लिहिता वाचता बोलता येत नाही. तिसरं वैशिष्ट्य, या भाषेला कोणतीही लिपी आपल्याला दाखविता येत नाही आणि या भाषेचा पडताळा करून पाहता येत नाही. हे होतं मित्रांनो नैसर्गिक भाषा स्वाभाविक भाषा या संदर्भातली माहिती. भाषेचा दुसरा प्रकार आहे ते म्हणजे कृत्रिम भाषा, यालाच काही जण म्हणतात सांकेतिक भाषा, यालाच म्हणायचं मानव निर्मित भाषा आणि यालाच म्हणायचं इंग्रजीमध्ये आर्टिफिशियल लँग्वेज. काय आहे मग कृत्रिम भाषा? तर मानवाने तयार केलेल्या लिपीयुक्त भाषेला म्हणायचं कृत्रिम भाषा. मानवाने तयार केलेल्या लिपीयुक्त भाषेला कृत्रिम भाषा किंवा मानव निर्मित भाषा असे म्हणतात. तर मग या भाषेचं वैशिष्ट्य काय? वैशिष्ट्य नंबर एक, या भाषेला विशिष्ट अशी लिपी असते, हे पहिलं वैशिष्ट्य झालं. जर सीसॅट मध्ये जर प्रश्न तयार करायचा झाला मित्रांनो आपल्याला, तर असा असेल नैसर्गिक भाषेला विशिष्ट अशी लिपी नसते तर कृत्रिम भाषेला विशिष्ट अशी लिपी असते. आणि खाली पर्याय दिले, विधानाचा केवळ पूर्वार्ध बरोबर पहिलं ऑप्शन, दुसरं विधानाचा केवळ उत्तरार्ध बरोबर, तिसरं ऑप्शन विधानाचा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध दोन्ही बरोबर. आणि विधानाचा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध दोन्हीही चूक. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, विधानाचा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध दोन्हीही काय असेल बरोबर असेल. हे झालं या सांकेतिक भाषेचं पहिलं वैशिष्ट्य की ज्या भाषेला विशिष्ट अशी लिपी असते. दुसरं वैशिष्ट्य काय? तर या भाषेला लिहिता वाचता बोलता येते, ते दुसरं वैशिष्ट्य झालं. तिसरं वैशिष्ट्य काय? तर या भाषेचा पडताळा करून पाहता येतो, हे झालं कृत्रिम किंवा सांकेतिक भाषेची वैशिष्ट्ये. ओके, तर मित्रांनो भाषा करायला इथेच संपत नाही, याच्यामध्ये आणखीन काही गोष्टी आहेत. पण काही ठिकाणी परीक्षेला विविध प्रश्न आले, त्यानंतर भाषेचा इतिहास देखील आहे. प्रश्नांमध्ये बघा, जगामधली सगळ्यात जुनी भाषा कोणती? तर मित्रांनो लक्षात ठेवा, जगामधली सगळ्यात जुनी भाषा ही माझ्या देशाची हिंदुस्थानाची भाषा आहे, ती म्हणजे संस्कृत. ही जगामधली सगळ्यात जुनी भाषा आहे. जगामधली सगळ्यात अवघड भाषा कोणती? तर जगामधली सगळ्यात अवघड भाषा चायनीज, चीनी. ही भाषा जगामधली सगळ्यात अवघड भाषा आहे. जगामधली सगळ्यात सोपी भाषा कोणती? तर जगामधली सगळ्यात सोपी भाषा ती म्हणजे इंग्रजी ही आहे. मग मराठी व्याकरणामध्ये भाषा आहे, भाषेच्या अभ्यासाला शास्त्र ही पदवी कुणामुळे मिळाली? तर भाषेच्या अभ्यासाला शास्त्र ही पदवी भाषिक विचारवंत ब्लूम फील्ड यांच्यामुळं भाषेच्या अभ्यासाला शास्त्र ही पदवी मिळाली. मग भाषा जी आहे, भाषेच्या अभ्यासाला शास्त्र ही पदवी ब्लूम फील्ड यांच्यामुळे मिळाली. भाषा शास्त्राचा बायबल गणला जाणारा ग्रंथ कोणता? तर भाषा शास्त्राचा बायबल गणला जाणारा ग्रंथ ते म्हणजे भाषा हाच होय. त्यानंतर पुढे आणखीन असे काही प्रश्न आहेत जिल्हा निवड समितीला, युपीएससीला विचारलेले. त्यामध्ये मागच्या वर्षीच्या म्हणजे 2016 टॅक्स असिस्टंटच्या परीक्षेला प्रश्न विचारला होता, हातांनी केलेल्या हातवारे कोणत्या भाषेत मोडतात? आता तुम्ही सांगू शकता याचं उत्तर, हातांनी केलेले हातवारे नैसर्गिक भाषेमध्ये मोडतात. बरेच जण हातवारे करतात एकमेकाला, हाय बाय थँक्स टू टांग वगैरे वगैरे, विविध प्रकारचे हातवारे झाले. हे सर्व हातवारे जे आहेत ते तुमच्या नैसर्गिक किंवा स्वाभाविक भाषेमध्ये बोलतात. हे टॅक्स असिस्टंट म्हणजे कर सहाय्याच्या परीक्षेला मागच्या वर्षी विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त भाषा या धड्यावर आणखीन प्रश्न आहेत. आपण या ठिकाणी भाषा या धड्याचे जे काही प्रश्न आहेत ते भाग दोन मध्ये काय करणार आहोत बघणार आहोत.